सुमित राघव हाथिया पटकन बोलो तो ना गलत का या आत लपायचा काही उपयोग नाही. काय झालं काका आम्हाला बोलावलं? हां अभिनय काय म्हणतो? काय म्हणतो काय म्हणतो? तुम्ही म्हणे अग्रीमेंटचे पेपर्स तयार केले. आम्ही सुमित नाही आम्ही नाही विनय मी विनय आम्हाला न सांगता परस्पर तुझं हे काय चाललंय? काका मी मी नाही हे माझी आम्ही ठरवलंय. मी काय खोटं बोलतोयस तू बेशरम? खोटं बोलतोय बाबा बाबा यावर या दोघांचे सहाय. थँक्यू श्रीकांत. अरे काय चालवलंय तुम्ही हे सगळं? माझ्या आयुष्यात आधीच कमी प्रॉब्लेम आहेत का ते तुम्ही आणखी आणखी? अरे तुम्हाला कोण काढणार आहे घराबाहेर? नाही नाही काका ऍक्च्युली काय झालं की आम्हा तिघांनाही असं वाटलं की काय हरकत आहे ना तुम्ही सेफ आम्ही सेफ. काय राघव दार दुखते खूप कौन तका खाई ती दार तोंडातून उपटून काढेन राघव आधीच सांगतोय. काही गरज नाही हे सगळं करण्याची. काय मी काय घरमालक वाटलो का रे तुम्हाला? हो विनय काय बोललास? नाही म्हणजे नाही प्लीज साइन करा ना. मी फाडून टाकेन. काका काका ऐका ऐका तुम्ही हरकत काय ना? हरकत काय ना? अरे तुम्हाला कसली भीती आहे? तुम्हाला कोणीही या घरातून बाहेर काढणार नाही रे. प्लीज पुन्हा जर प्लीज म्हणालात तर मला 10,000 रुपये घरभाडं वाढवावं लागणार सांगून ठेवतो. निघा आता पटकन त्या पत्रावर घेऊन जा. निघा थांबा. सॉरी कोण म्हणणार? सॉरी काका. मला तिघांकडूनही सॉरी हवंय. सॉरी काका. राघव सॉरी काका. निघा निघा. गुड डे. हॅलो वेलकम. हाय हाय हाय. ओ हाय हाय गाइस. हाय हॅलो. हे बाय द वे गाइस कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्ही सगळे बेघर होता होता वाचलात आणि इस खुशी में मी तुम्हा सगळ्यांसाठी स्टार्टर्स आणले. क्या बात है. बायको कशी असावी तिच्या सारखी ऑब्व्हियसली म्हणा. शालमली थँक यू व्हेरी मच. मी नाही तुम्ही. बाय द वे गाइस ऍक्च्युअली हे सगळं माझ्यामुळे घडले कारण मिशन वर आधी राघव जाणार होता पण काय झालं अचानक तिची दाढ दुखायला लागली म्हणून बकरा म्हणून मला पाठवण्यात आलं आणि आमची मिशन मी सक्सेसफुल रित्या पार पाडलेली आहे. राघव तुला माहितीये का मला काय वाटतं? तू आज दारू पिऊ नकोस. का? तुझी दाढ दुखते ना. बरोबर. ए असं नाही काही ते दारू मध्ये असं आईस टाकून ते प्यायला ना की दार दुखायची थांबते आणि मग फालतू गप्पा मारून झाल्या पार्टी चालू करू यार. यस कम ऑन 1 2 3 गो. तयारी तयारी आपल्याकडचं स्पेशल बाटली आणली. फॉर यू. आणि मला बसा. बस रे बाबा. बसतोय ना कम्फर्टेबली. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आज दारू प्यायची आयडिया माझी आहे
त्यामुळे आज मी खूप पिणार आहे, डोंट माइंड. चीयर्स चीयर्स भाई वाह. बरं गाईज मला एक सांगा, जेव्हा काका म्हणाले की तुम्हाला या घरातून कोणच काढू शकत नाही, तर श्रीकांतचं काय रिॲक्शन होत? त्याचा चेहरा बघण्यासारखा झाला होता, डोनाल्ड सारखा. अजून थोडा वेळ राहिला असता ना तर केस पण सोनेरी झाले असते. हा यार, पण असं काय वाटतो की जसं काय अमेरिकेहून नाही मंगळावरून आलाय? एलियन सारखा ना. पितो की भंकस करतो काय पिऊ दे, काय पिऊ दे विनय, तू तू नुसतं पिऊ नको, तू खा काहीतरी घे. ओके, तुम्हाला अजून एक गोष्ट माहितीये का त्याची? तो मंद आधी हात धुतो आणि मग सॅनिटायझर लावतो. अरे त्याला ओसीडी असेल. काम कर, त्याला नेक्स्ट टाइम शेव्हिंग क्रीम पण दे, दाढी पण आटकूनच घे ना. आताच असं काही नाहीये बरं का, तुम्हाला माहितीये त्यांनी आल्या आल्या अभि, त्यांनी आल्या आल्या आमच्याकरता ब्रेकफास्ट बनवला. काय सांगतो, म्हणजे त्यांनी स्वतः नव्हता बनवला, टाकून त्याला बनवायला सांगितलं होतं त्यांनी. पण ऐक ना, बनवलं काय असेल? बघ पिझ्झा, गोड धिरडी. काय धिरडी आणि गोड? पॅनकेक्स म्हणायचे त्याला. पॅनकेक्स मला फक्त जागा आणि वेळ सांग, मी तिकडे जाऊन त्याला पोत्यात घालून बुकल. अबे आम्ही जर तुला एक गोष्ट सांगितली ना तर तू नक्कीच त्याला ते पोत्यात घालून बुकलावून काढशील. सांग तुम्ही पोतात. पोत घरात नाहीये, बाहेर जाऊन आणू. नको, असू दे, सांग कसं काय. तू नाही, तू सांग. काय ना असंच रे, त्या एअरलाइन्स वाल्याकडून त्याची बॅग जरा मिसप्लेस झाली. मग काय, काकांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुमचे कपडे त्याला द्या, पण प्रॉब्लेम हा आहे की आमच्यापैकी कुणाचेच कपडे त्याला फिट होणार नाहीये. का म्हणजे असा खूप धष्टपुष्ट आहे की सुकडू पैलवान? साधारण आपल्या अभय एवढाच आहे, हाईट जरा कमी असते. स्टॉप, मला माहिती आहे तू काय सांगणार. मी जो एक जोड इथे ठेवला आहे सेफ्टी म्हणून, ते कपडे तुम्ही त्याला दिले ना? एक मिनिट, एक जोड सेफ्टी म्हणून तरी इथे काय? ते बेबी, म्हणजे तुझा काही भरोसा नाही ना, तू मला घरातून हकललं तर मला इथेच यायचं आहे. सोना बाबू, मी तुला कधी हकललंय घरातून? बघ नाही का, त्या दिवशी आपलं भांडण झालं, मग मी आलो होतो इथे राहायला. प्लीजच, तू स्वतःहून गेला होतास, मी हकललं नव्हतं तुला. मी तर रडले पण होते घरी, केवढं माहिती मी केवढे रडले होते. एक मिनिट, एक मिनिट, हे महत्वाचं नाहीये की नाही. माझे कपडे का दिले त्याला? हे अभ्या, माझी आयडिया नव्हती, विनयची आयडिया होती. सॉरी. अरे साबणाचं पाणी आहे, पडशील. ओके ठीक आहे, मी हा इथे येत असा झोपतो, अंगावरून जा. ओ माय गॉस, काय पडले ती? एक सेकंड थांब ना. काय झालं बाळा? अरे बापरे, बहुतेक माझी चूक म्हणजे. अरे मगाशी साबणाच्या पाण्याने मी लादी नाही का पुसली? पाहिलास लादी पुसण्याचा परिणाम? तुझ्या निष्काळजीपणाचा परिणाम आहे तो. तू नीट साफ केलं असतं ती पडली नसती. तुला लाज वाटत नाही? तुझी फ्रेंड